आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज। पुणे बेंगलोर महामार्गावरील उंबरज नजीकच्या शिवडे गावच्या हद्दीत गणेश ढाबा येथे पार्क केलेल्या ट्रकला अचानक आग लागली। ही घटना आज 1 फेब्रुवारी रोजी सकाळी घडली असून या आगीत संपूर्ण ट्रक जळून खाक झाला। कराड अग्निशामक दलाने घटनास्थळी जात आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र या आगीत सदरचा ट्रक जळून खाक झाला असून यामुळे नजीकच पार्क केलेल्या दुसऱ्या ट्रकचेही या आगीत नुकसान झाले आहे।